नमस्कार मित्रांनो, मी किरण पाष्टे आणि कालच पोलादपूरमध्ये आलेलो. इथून आपल्याला सगळं कोकण एक्सप्लोअर करायचं आहे आणि दुसरा दिवस आहे आणि त्यासाठी आज चाललोय आपण शिवतरगळीला. आणि फायनली आपण तिकडे जायला निघालोय. त्याच गुफेमध्ये रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ लिहिलेला आहे. इथून त्या मठाचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हे महाडमध्येच येतं. पावसाळ्यात तुम्हाला हा धबधबा पण भेटेल. तुम्हाला हा पूर्ण भरलेला असणार. चला सोडा, चला जायचं. असं काही आतलं दृश्य आहे आणि हे पूर्ण बघितलं तर डोंगर आहे. आणि एका ऐतिहासिक जागेवर आपण भेट दिलेली आहे. तर तुम्हाला सांगितलेलं आपण खूप साऱ्या अशा कोकणातल्या जागा आहेत नक्कीच, आणि हळूहळू आपण सगळ्या जागा एक्सप्लोअर करायच्या आहेत आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असणार आहे आपला. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.